गव्हाच्या पिठापासून बनणारे असे रसरशीत गुलाबजाम जर तुम्ही घरच्यांना करून खाऊ घातले ना तर ते तुमचे फॅनच होतील। त्यासाठी आहे ना 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची, थोडीशी इलायची टाकायची आणि तूप टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं। आता थोडं थोडं तूप टाकून हे मस्त मळून घ्यायचं। आता थोडं तेल टाकायचं आणि पुन्हा छान मऊसूत मळून घ्यायचं। पीठ मस्त मळून झालं की 10-15 मिनिटं झाकण ठेवून भिजून द्यायचं। तोपर्यंत इकडे पाक तयार करायला घ्यायचा। त्यासाठी लगेच पातेलं घ्यायचं, त्याच्यात पाणी टाकायचं, 1 वाटी साखर टाकायची आणि साखर वितळून द्यायची। साखर वितळली की 2-4 इलायची टाकायच्या आणि असा पाक बनवून घ्यायचा। तोपर्यंत आपलं इकडे पीठ भिजलेलं असतं। लगेच त्याचे उंडे तयार करून घ्यायचे आणि असे गोल गोल बॉल तयार करायचे। आता लगेच एका कढईमध्ये तेल तापून घ्यायचं आणि आपण बनवलेले सगळे गुलाबजाम छान तळून घ्यायचे। असा ब्राऊन कलर जेव्हा गुलाबजामला येईल ना तेव्हा ते काढून घ्यायचे आणि थंड होऊन द्यायचे। असे कोमट थंड असतानाच त्याच्यामध्ये पाक टाकायचा आणि गुलाबजाम मस्त भिजून द्यायचे। मग काय थोड्या वेळाने तुमचे रसरशीत गुलाबजाम खायला तयार असतील।